नमस्कार, मी प्राजक्ता माळी. शुक्रिया शुक्रिया, धन्यवाद. जवळ जवळ पाऊण तास टाळे वाजवत होते हे एवढं काय म्हणजे चांगलं आहे, म्हणजे आनंद आहे शिष्य मला. हरकत नाही. तर रसिक हो, मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गझल नवाज समृद्दीन चौघुलिया यांच्या गझल संध्या या कार्यक्रमात. नाही ठीक आहे, हरकत नाही. मी समृद्धीन यांना विनंती करते की त्यांनी टाळ्यांची अपेक्षा न करता आजची पहिली गझल सादर करावी. धन्यवाद प्राजक्ता, फारच छान बोललीस तू. खर तर गझल हा प्रकार फार प्राचीन आहे. वय काय गझल या प्रकाराची मुळं जवळजवळ 7व्या दशकात आपल्याला पसरलेली दिसतात. हा गप्पा नाही मारत आहे तुमच्याशी, जनरल सांगतोय. मी प्रचंड खुश आहे यार, आज मी एका रियालिटी शो मध्ये जज झालोय. वाद आहे यार. अरे नाही, डान्सिंगचा रियालिटी शो आहे, तुम्ही बसा यार. त्यांच्या मी खरं सांगू यार, माझं आयुष्यभराचं स्वप्न होतं यार कुठल्या तरी रियालिटी शोचा जज व्हायचं रे. तुला माहित नसेल प्रसाद, तू एकदा हस्तजत्राला नसताना, तुझं लक्ष नसताना मी एकदा बसलो होतो तुझ्या खुर्चीवर. इतकं बरं वाटलं होतं मला, तो दिवस आठवतोय कारण त्या दिवशी माझ्या लग्नाचा वाढदिवस होता. मी तुझ्या खुर्चीत बसलो आणि मला काय झालं नंतर माहित नाही, पण घरी पार्टी होती लग्नाची, मी नाही दिली ती. मला माहित नाही काय झालं ते, पण यार आज मी प्रचंड खुश आहे यार, मी आज जज आहे यार. रेडी आहे ना? हा मॅडम, समीर सर आले. अरे हॅलो हॅलो, ऍक्च्युली मी सकाळी 6:30 आलो आहे, मला कॉल टाइम चुकीचा मिळाला. अरे मी आलो तेव्हा व्हॅनिटी वाला आणि मी दोघेच होतो ऍक्च्युली. काय यार बने, हा काय करतो तू, समीर शहनाई वाला आणि समीर चौगुले फरक नाही कळत यार. ना मॅडम, हे पण कधी कधी करतात ना. अरे गोंधळ झाला माझा. पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ॲप.